पोलीस ठाण्यांतर्गत येणाऱ्या दोन अल्पवयीन मुली घरून निघून गेल्याची घटना 31 ऑगस्ट रोजी घडली. या दोन्ही मुली घरी परतायलाच तयार नसल्याने पोलिसांसमोर मोठा पेच निर्माण झाला होता. या मुलींना बाल कल्याण समितीसमोर सादर करण्यात आले. तिथे समितीने मुलींची समजूत काढीत आई वडिलांचे समुपदेशन केल्यानंतर मुलींना आई वडिलांकडे सोपवण्यात आल्याची माहिती महिला व बाल कल्याण समिती सदस्य छाया राऊत यांनी दिली. कपिलनगर पोलीस ठाण्याअंतर्गत घरी परतायलाच तयार नसलेल्या मुली अखेर घरच्यांच्या स्वाधीन केल्या गेल्या. प्रारंभी या मुली घरी जाण्यासाठी तयार नसल्याने त्या मुलींना बाल सभागृहात ठेवण्यात आले होते. पोलिसांनी मुलींना ताब्यात घेतले, त्यांना घरी सोडून देतो असे सांगताच मुलींनी ठामपणे नकार दिला होता. आम्ही बाहेरच नोकरी वा काम करून राहू, परंतु घरी परत जाणार नाही असे सांगितल्याने त्यांना काटोल रोड येथील बाल सुधार गृहात ठेवले होते. नंतर या मुलींना बालकल्याण समितीसमोर उपस्थित केले गेले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 31 ऑगस्ट रोजी 40 वर्षीय फिर्यादीची 17 वर्षीय अल्पवयीन मुलगी शेजारी टीव्ही पाहायला जाते असे सांगून घरून निघून गेली. बराच वेळ होऊनही मुलगी परत न आल्याने तिची आई शेजारी विचारण्यासाठी गेली असता शेजारच्यांची 15 वर्षीय मुलगी ही बेपत्ता असल्याची माहिती मिळाली. अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए. फ्लाई व्हील एविएशन अकेडमी एक ऐसा इंस्टीट्यूट है जहाँ पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहाँ कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं. फ्लाई व्हील एविएशन अकेडमी, 1 degree 3 job opportunities. फ्लाई व्हील एविएशन अकेडमी गिव्स यू अ डिग्री और डिप्लोमा विद अ जॉब. फ्लाई व्हील एविएशन अकेडमी, 365 गांधीनगर, LAD College Square, beside Karnataka Bank, Nagpur.